गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर मंडळी, तुमचा खूप रिस्पॉन्स छान आहे, त्याच्यामुळे मला नवीन नवीन रेसिपीज करायला मिळत आहेत आणि दाखवायलाही मिळत आहेत। आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे नमकीन चटपटा चाट। अतिशय छान घरच्या घरी तयार करता येणारं आणि अतिशय सुंदर टेस्ट असलेलं चाट आहे। याच्यामध्ये मी तुम्हाला नमकीनच्या पुऱ्या आणि चिंच खजूरची चटणी अगदी परफेक्ट करून दाखवणार आहे। याच्यामुळे चाटला खूप छान टेस्ट येते, खूप मस्त चाट आहे। माझी नवीन मंडळींना विनंती आहे की जर माझं चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण अजूनही खूप छान नवीन नवीन रेसिपी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत आणि सबस्क्राईब केलं तर माझ्या रेसिपी लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील। तर आता आपण बघूया लगेचच नमकीन चटपटा चाटची ही सुंदर रेसिपी। आपल्या चाटसाठी आपण ज्या पुऱ्या बनवणार आहोत त्याच्यासाठी इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदाही वापरू शकता, पण गव्हाचं पीठ जरा पौष्टिक असल्यामुळे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे। याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया। 2 चमचे मी इथं साजूक तूप टाकणार आहे आणि ओवा टाकणार आहे। ओव्याने खूप छान स्वाद येतो। साधारण 2 चमचे मी ओवा टाकलेला आहे। आपण हे आता सर्व छान मिक्स करून घेऊया। तूप छान पिठामध्ये असं मिक्स झालं पाहिजे आणि आता आपण हे भिजवून घेऊया। पीठ छान मळून झाले। आता ह्याला आपण जरासं तेल लावून मळून घेऊया आणि साधारण आपण हे 15 ते 20 मिनिटं पीठ असं झाकून ठेवणार आहोत आणि नंतर आपण याच्या आपल्या चाटसाठी लागणाऱ्या पुऱ्या करून घेऊया। तोपर्यंत आपण आता खजूर आणि चिंचेची चटणी करून घेणार आहोत। आपण आता खजूर चिंचेची चटणी करणार आहोत। त्याच्यासाठी मी इथं घेतलेला आहे खजूर अर्धी वाटी, बी काढून घेतलेलं आहे खजूर, आणि चिंच घेतलेली आहे अर्धी वाटी। याच्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहोत। 1 वाटी पाणी टाकूया आणि हे एक 5 मिनिटं आपण गॅसवर उकळून घेणार आहोत। खजूर आणि चिंच मी 5 मिनिटं उकळून घेतलेली आहे आणि छान थंड करून घेतलंय मिश्रण। हे आपण आधी वाटून घेऊया आणि मग गाळून नंतर मग त्याच्यामध्ये बाकी सर्व साहित्य आपण मिक्स करणार आहोत। हे मी आता छान मिक्सरला फिरवून गाळून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत अर्धी वाटी गूळ, 1 चमचा जिरा पावडर, साधारण पाव चमचा मी इथे तिखट घालते, पाव चमचा सेंधव मीठ घातलेलं आहे मी, आणि हे पुन्हा छान मिक्सरला फिरून घेऊया की आपली खजूर चिंचेची चटणी, चटपटीत चटणी तयार। इथं दही 1 वाटी, याच्यामध्ये पाव चमचा तिखट, अगदी चिमूटभर मी मीठ घातलेलं आहे, सेंधव मीठ, आणि या दह्यात आपण घालणार आहोत चाट मसाला। साधारण पाव चमचा मी इथं चाट मसाला घेतलेला आहे। सर्व छान मिक्स करून घेऊया। चाटसाठी लागणारं दही आपलं तयार झालेलं आहे। पुरीचं पीठ आपलं 15 मिनिटं भिजवून झालेले आहेत आणि आता मी ह्या छान पुऱ्या तयार करून घेते छोट्या छोट्या। छान हे अशा पद्धतीने लाटून घ्यायचे आणि आपण आता ही तळून घेऊया। तेल तापवायचं आणि छान मंद गॅसवर यानंतर तळून घ्यायच्यात आपल्याला पुऱ्या, म्हणजे छान क्रिस्पी होतील। तुम्हाला जर ती फुगलेली नको असेल तर तुम्ही त्याला टोचे मारून तळू शकता। अशा पद्धतीने मी बाकीच्या पण पुऱ्या तळून घेते। चाटची मी इथं छान तयारी करून घेतलेली आहे। आपण ज्या पुऱ्या तळून घेतल्या होत्या नमकीन,
मिरच्या छान चुरून अशा घेतलेल्या आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे, याच्यामुळे खूप छान टेस्ट येते चाटला. दही, हा रगडा आहे, चाटसाठी रगडा खूप महत्त्वाचा आहे, याच्यामुळे खूप छान टेस्ट येते चाटला. हे आपले जे सफेद वाटाणे असतात ते छान मी असे उकडून घेतलेले आहेत. टोमॅटो, कांदा, सजावटीसाठी डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत, बारीक शेव घेतलेली आहे, आपली चिंच खजूरची चटणी घेतलेली आहे, चाट मसाला, सैंधव मीठ, तिखट घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. तर आता आपण चाट कसं करायचं ते बघूया. चाटसाठी सर्वप्रथम आपण हा जो चुरा घेतलेला आहे तो थोडासा टाकून घेऊया खाली. याच्यावरती आपण टाकणार आहोत रगडा. याच्यावरती आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. चाट मसाला, तिखट, चिंच खजूर चटणी, कांदा, टोमॅटो, दही, पुन्हा आपण आपला जो नमकीनचा चुरा आहे, पुरीचा चुरा आहे, तो टाकून घेणार आहोत. पुन्हा सेम प्रोसेस करणार आहोत आपण. रगडा, आता याच्यावरती आपण टाकणार आहोत डाळिंबाचे दाणे, शेव, कोथिंबीर. मंडळी, नमकीन चटपटा चाट तयार आहे. खूप सुंदर टेस्ट आहे. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.